अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. शिवसेनेच्या शिंदे गटानं आज अनेक वर्तमानपत्रांमध्ये एक जाहिरात दिली आहे. या जाहिरातीत त्यांनी एक सर्वेक्षण प्रसिद्ध केलं आहे. या सर्वेक्षणानुसार राज्यातल्या जनतेनं मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांना सर्वाधिक पसंती दर्शवली आहे. यात बाळासाहेबांचा उल्लेख नसल्यानं खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांना लक्ष्य केलं आहे. पाहूयात. महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये असे विनोद राजकारणामध्ये होत आहेत आणि महाराष्ट्राला विनोदाचं वावडं नाही. ही जाहिरात सरकारची आहे की खाजगी आहे ते आपल्याला माहिती आहे का? ही जाहिरात सरकारी असेल तर त्याच्यावरती भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी उत्तर द्यायला हवं. ही जाहिरात जर सरकारची असेल तर 105 आमदार असलेल्या पक्षाच्या पाठिंब्यावर एक सरकार उभं आहे, म्हणजे फुटलेल्या फुटीरांचं. त्याच्यावरती चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस, त्यांचे इतर जे लोक आहेत ते या सगळ्यांनी उत्तर दिलं पाहिजे. आम्ही याच्यावरती का उत्तर देणार? दुसरं असं आहे की मी ती जाहिरात पाहिली. सगळ्या वृत्तपत्रामध्ये कोट्यावधी रुपये खर्च करून फक्त एका सर्वेची जाहिरात देण्यात आली आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून. हे कोट्यावधी रुपये नक्की सरकारचे आहेत, सरकारी तिजोरीतले आहेत की स्वतःचे आहेत की 2000च्या नोटा त्या चलनामध्ये आणण्यासाठी धावपळ सुरू आहे त्या खर्च केल्या जात आहेत, ह्याच्यावर सुद्धा आता लोकांमध्ये चर्चा सुरू आहे. हा सर्वे नक्की कुठे केला? महाराष्ट्रातला हा सर्वे आहे असं मला वाटत नाही. एकतर हा सर्वे सरकारी बंगल्यात केला असावा. मुख्यमंत्र्यांची 2-3 बंगल्यात ते राहतात, तिकडल्या बंगल्यापुरता हा सर्वे कदाचित असावा किंवा गुजरातमध्ये केला असावा. महाराष्ट्रातला असा सर्वे येऊ शकत नाही. सर्वे खरा की खोटा ही जाहिराती पुरता याच्यामध्ये आम्हाला पडायचं नाही. कोणाला आनंद घ्यायचा असेल तर घ्यावा. दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातो. फक्त या संपूर्ण कोट्यावधीच्या जाहिरातबाजीमध्ये स्वतःला बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनेचे वारसदार वगैरे म्हणणाऱ्या या लोकांनी मोदींचा फोटो टाकलाय, पण बाळासाहेब ठाकरेंचा फोटो कुठे दिसत नाही. म्हणजे ही सेना कोणाची आहे? ही मोदी सेना. जर तुम्हाला इतका आनंद झालाय शिवसेनेचा मुख्यमंत्र्याला भाजपपेक्षा जास्त सर्वेमध्ये काय हे मिळालेलं आहे मान्यता, अहो या आनंदाच्या क्षणी तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना विसरलात. कोट्यावधीच्या जाहिरातीमध्ये बाळासाहेब ठाकरेंचा कुठे उल्लेख नाही साधा की त्यांच्या आशीर्वादाने ही शिवसेना, त्यांचा फोटो. म्हणजे ही शिवसेना नसून ही मोदी शहांची सेना आहे. हे आज स्पष्ट झालेलं आहे. साधा बाळासाहेब ठाकरेंचा उल्लेख नसावा. रोज आपलं बाळासाहेबांच्या नावानं जी पोपटपंची सुरू आहे ना, आज त्यांचा मुखवटा, त्यांचं ढोंग उघडं पडलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.